चवळीची भाजी करायची, पण चवळी भिजत घालायला विसरलात? चला तर मग आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. बऱ्याच वेळा काय होतं, कामाच्या गडबडीमध्ये चवळी भिजत घालायची विसरून जातो आणि दुसऱ्या दिवशी ऐन टायमाला काय भाजी करायची हा मोठा प्रश्न पडतो. चला तर मग चवळी भिजत न घालता कशी बनवायची चवळीची भाजी आज बघणार आहोत. आजचा व्हिडिओ अगदी खास होणार आहे. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघावा. एक कढईमध्ये मी चवळी टाकून घेतलेली आहे. गॅसची फ्लेम ही मीडियम आहे. कढई पहिली छान गरम करून घेतली होती. आता यामध्ये आपण ही चवळी छान भाजून घेणार आहोत. ही चवळी आपण धुतली नाही तर आपण काय करायचं आहे, ही चवळी एका कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायची, म्हणजे त्याला असलेली सर्व पावडरही निघून जाते. आता एक 2 ते 3 मिनटं भाजून झाल्यानंतर यामध्ये अगदी थोडंसं तेल टाकून याला पुन्हा एक 3 ते 4 मिनटं छान भाजून घ्यायचं आहे. थोडासा कलर बदलला की चवळीही काढून घ्यायची. आता एक कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी छान गरम झालं की त्यामध्ये भाजून घेतलेली चवळी टाकायची आणि आता कुकरचं झाकण लावून याच्या 4 ते 5 शिट्ट्या मीडियम फ्लेमवर करून घ्यायच्या, जेणेकरून चवळी ही छान शिजते. तुम्ही अशा पद्धतीने चवळीची भाजी नक्की बनवून बघा. आता चवळी शिजते तोपर्यंत आपण वाटणची तयारी करून घेऊया. आता त्याच कढईमध्ये मी एक पळी तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं खोबरं टाकून ते छान भाजून घ्यायचं आहे. खोबरं लालसर होईपर्यंत भाजून झालेलं आहे. आता हे खोबरं मी काढून घेत आहे. खोबरं काढून झालं की ह्याच तेलामध्ये आपण मीडियम साईजचे 2 कांदे कट करून घेतले, ते भाजून घेणार आहोत. कांदे छान परतून घ्यायचे. त्याचा कलर थोडा बदलला की आपण यामध्ये एक टोमॅटो टाकून घेतलेला आहे. आता कांदा आणि टोमॅटो छान शिजवून घ्यायचा आहे. छान मऊसूत झाला की हा कांदा टोमॅटो आपण डिशमध्ये काढून थंड करून घेणार आहोत आणि आता याचं वाटण करणार आहोत. तुम्ही बघताय कांदा टोमॅटोचं वाटण करण्यासाठी छान थंड झालेलं आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी टाकून घेत आहे. कांदा, टोमॅटो, खोबरं आणि आता यासोबत मी एक 4 ते 5 लसूणच्या पाकळ्या आणि 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घेतलेली आहे आणि अगदी थोडंसं पाणी टाकून याचं मी छान असं बारीक वाटण तयार करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकतायत वाटण तयार झालं आहे. आता हे वाटण साईडला ठेवूया आणि त्याच कढईमध्ये आपण थोडं तेल टाकून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये जिरं टाकायचं आहे. जिरं फुललं की थोडीशी मोहरी टाकून त्यानंतर लसूणच्या एक 5 ते 6 पाकळ्या बारीक कट करून त्या टाकून त्यात परतून घ्यायच्या आहे. लसूण छान तळून झाला की त्यामध्ये तयार करून घेतलेलं वाटण टाकायचं आहे. वाटणासाठी आपण कांदा, टोमॅटो आणि खोबरं हे पूर्णपणे भाजून घेतलं होतं, त्यामुळे वाटण हे पटकन शिजतं आणि त्याला छान तेल सुटतं. त्यामध्ये आपण मसाले टाकलेत. मध्येच व्हिडिओ बंद झालेला होता. मसाल्यांमध्ये आपण लाल मिरची पावडर, काळा मसाला आणि धना पावडर आणि थोडीशी हळद टाकून 1-2 मिनटं छान परतून थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून त्याला देखील परतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे परतून झालं की यामध्ये थोडंसं पाणी टाकून याला पुन्हा 1 ते 2 मिनटं छान परतून घ्यायचं, म्हणजे मसाला हा छान शिजतो. तुम्ही बघतायत कलर खूप छान दिसतोय. आता याला छान तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण शिजवून घेतलेली चवळी टाकून घ्यायची आहे आणि ही चवळी देखील या मसाल्यांमध्ये परतून घ्यायची. 1 ते 2 मिनटं परतून झालेली आहे. आता यामध्ये गरम पाणी टाकून याला आपण रस्सा भाजी करणार आहोत. जर तुम्हाला ही भाजी कोरडी खायची असेल तर पाण्याचं प्रमाण अगदी कमी टाका आणि 1-2 मिनटं शिजवून घ्यायची. आता आपण ही पातळ भाजी करतोय, त्यासाठी मी पाणी टाकून घेतलं आहे आणि याला छान उकळी काढली आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि यावर झाकण ठेवून याला 3 ते 4 मिनटं छान शिजवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकतायत 3 ते 4 मिनटानंतर चवळीची भाजी छान तयार झाली आहे. अशी भाजी तुम्ही नक्की करून बघा. खायला खूप छान लागते आणि झटपट तयार होते. आता ही चवळी तयार झाली. आता यावर आपण बारीक चिरून घेतलेली थोडी कोथिंबीर टाकून याला आपण 1 ते 2 मिनटं उकळून घ्यायचं आहे आणि गरमागरम सर्व करायची. ही भाजी तुम्ही पोळी, भाकरी, अगदी पुरीसोबत देखील खाऊ शकतात आणि भातासोबत देखील ही भाजी छान लागते. तर तुम्ही अशी भाजी नक्की बनवून बघा. रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलला आजच सबस्क्राईब करून ठेवा, कारण पुढचा व्हिडिओ आपला अगदी रेस्टॉरंट स्टाईल ग्रेव्हीची भाजी घरच्या घरी सोप्या पद्धतीने कशी बनवायची हे मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग भेटूया आपण नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.